आज आपण बनवणार आहोत चीज टोस्ट। त्याच्यासाठी आपण पहिला पावाला मस्का लावून घेऊया। तवा तापत ठेवलाय। आता आपण त्याच्यावर चीज स्लाइस ठेवूया आणि त्याच्यावरती चीज किसून टाकूया। अजून एका पावाला मस्का लावून घेऊया। दुसऱ्या बाजूला पण लावायचंय। तवा गरम झालाय, त्याच्यावर मी टाकते आहे। आता परत आपण वरून मस्का लावून घेऊया। त्याच्यावर झाकण ठेवूया। झाकण आता काढलंय मी। आता आपण पलटी मारून घेऊया। आपलं मस्तपैकी तयार झालंय। आता आपण काढून घेऊया। आपलं चीज टोस्ट सँडविच तयार आहे। आता मी तुम्हाला कापून दाखवते। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। कमेंट्स नक्की द्या।